साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। 5-6 महिन्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये नवीन कॉलेजेस काढण्यामध्ये एक जाहिरात प्रसिद्ध केली होती। त्यावेळेचं वैशिष्ट्य असं होतं की प्रत्येक तालुक्याला कोणतं कॉलेज देणार आहे ते तालुकावार त्यांनी दिलं होतं। त्यामध्ये आमच्या देवळ तालुक्यासाठी त्यांनी SMBT महिला कॉलेज हे केलं होतं। मग त्यांनी अर्ज करावे त्या तालुक्यातल्या महिला कॉलेजसाठी होम सायन्स BSc होम सायन्स। तर हे अर्ज आल्यानंतर खरं म्हणजे आमच्या वाचनातून जाहिरात नव्हती, पण प्रमोद केठाराने ती वाचली होती आणि शेवटचे 2 दिवस राहिलेले असताना त्यांनी आम्हाला कळवलं की अशी जाहिरात आली आहे, तुम्ही अर्ज करा। आम्ही अर्ज केला, 2 दिवस राहिले असतो, ऑनलाईन सगळी प्रक्रिया होती। आम्ही अर्ज केल्यानंतर मग त्याचं उत्तर प्रवास म्हणजे सुरू झाला। अर्ज केल्यानंतर क्वेरी, कॅटेगरी, कंप्लायन्स हे सगळे विषय होतात आणि कमिट्या आल्या। 2 वेळा कमिटी आली SMBT महिला विभाग। 2 वेळा कमिटी आल्यानंतर फायनली त्यांनी आम्हाला हा दिला, म्हणजे शिफारस केली। पण त्याच्यानंतर पुन्हा आम्हाला काही त्रुटी होत्या म्हणून आम्हाला परत बोलावलं आणि मग आम्ही तिथे जाऊन SMBT चर्चगेटच्या तिथे त्यांचं मुख्य कार्यालय आहे तिथे गेलो आणि मग त्या त्रुटीची पूर्तता घेऊन तो प्रस्ताव शासनाकडे गेला आणि शासनाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आमचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील त्यांचे सगळे स्टाफ त्यांनी अतिशय आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि देवेंद्र फडणवीसांच्या हातात शेवट हा असंही करायचा त्यांनाही त्यांनी चंद्रकांतदादांनी स्वतः शिफारस केली। आणि दुसरं म्हणजे आमच्या ह्या कॉलेजसाठी कोणाचाही अर्ज नव्हता, त्यामुळे आमचा एकमेव अर्ज होता। पण त्या सगळ्यांच्या मुख्यमंत्री चंद्रकांतदादा सगळ्यांचं सहकार्य लागलं आणि आम्हाला शासनाचा या 30 जून 2026ला आला आणि त्याच्यामध्ये ज्या ज्या महाविद्यालयांना परवानगी दिली त्याची यादी आली। त्याच्यामध्ये पहिलंच नाव आमच्या कॉलेजचं होतं। आता ह्या कॉलेज झाल्यानंतर त्याला जो खर्च आणि हा सगळा आहे त्यावेळी आम्ही दाते बघत होतो आणि आमचेच मित्र निरंजन दीक्षित त्यांनी कॉलेज आमच्या ह्या संस्थेला त्यांच्या आईचं नाव देण्याच्या त्यांनी 40 लाखाची सुरुवातीला देणगी दिली, 40 लाख रुपये, आणि त्यांचं नाव द्यायचं आमच्या संस्थेमध्ये ठरवलं। आता ह्यामध्ये त्यांचं श्रीमती नीता निळकंठ दीक्षित महिला कॉलेज असं आता नाव आहे, विद्या विकास मंडळ आमची संस्था आहे, ते संचालित ते नीता निळकंठ दीक्षित महिला विद्यालय असं त्याचं नामकरण होईल। तर हे झाल्यानंतर आता पुढचं जे आहे पुढची पायरी म्हणजे शासन ज्ञान झाल्यानंतर सुद्धा विद्यापीठाची संलग्न व्हायला लागतं, विद्यापीठाचं ॲप्लिकेशन लागतं आणि ती प्रक्रिया सुरू झाली। मग शासनाचे जॉईंट डायरेक्टर पनवेल लागतात, त्यांची परवाना अर्ज टाकला आणि मग विद्यापीठाचं आम्हाला संलग्नीकरणाचं पत्र काल आलं। म्हणजे आता आम्ही अधिकृत विद्यापीठाचं नाव घेऊन तिथे आमचं कॉलेज सुरू करू शकतो। आता पहिलं त्यांचं त्यांनी दिलं आहे, हे पहिलं ॲप्लिकेशन लेटर आहे, ते त्याच्यानंतर ती सगळी पूर्तता प्रक्रिया सगळी व्हायची। आम्हाला याची जाणीव आहे की आमचं पायाभूत सुविधा इन्फ्रास्ट्रक्चर हे तेवढं त्यांच्या ह्याच्याप्रमाण नाही, पण तरी आम्ही ते सगळं उभं करतो। आपण पाहता की त्या कॉलेजच्या आपल्या बिल्डिंगचं कामही आम्ही सुरू केलं, ते 2-3 महिन्यात पूर्ण होईल आणि असे सगळे विषय सुरुवातीला येणार आहेत। पण सुदैवाने आमची आता टीम जे आहे हे ते सगळं करणार आहे। आम्ही काय त्यातले कॉलेज ह्या विषयात आम्ही नवीन होते, म्हणजे कॉलेज सुरू करण्यासाठी जे जे काय काय लागतं ते बलवान सर BEd कॉलेज काढलेले तिथे आहेत। आम्हाला याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणी चालवायचं नाही, प्राचार्य मिळणं आणि ते सुदैवाने आमच्या इथल्याच प्राचार्य विमल बलवान
ज्या HOD होत्या कॉलेजला, त्या देवळच्या कॉलेजला, त्या मला प्राचार्य म्हणून राहायला त्यांनी संमती दिली. आणि हे बलवान मॅडम इथे सोमण सर आहे, म्हणजे रिटायर्ड होते. ह्या सगळ्या ज्या प्रक्रिया आहेत ना, हे सगळे तांत्रिक गोष्टींना सहकार्य करणारे सोमण सर आहे, नंतर अभिषेक आहे, हे सगळ्यांनी हा प्रयत्न करू. आज आम्हाला जे कॉलेज सुरू करायचं आम्ही सुरू करतो आणि अशी जाहिरात करू शकतो. तोपर्यंत आम्ही कॉलेज सुरू होणार आहे असंच सांगतो. अधिकृत जाहिरात करता येत नाही, तर ते आता अधिकृत जाहिरात आणि अधिकृतपणे आता म्हणून तुम्हाला पत्रकारांसमोर आता हे सांगतो की आता आमचं कॉलेज, आमचा माणूस आहे की 1 ऑगस्ट 2026ला हे कॉलेज सुरू करायचं. 120 विद्यार्थी संख्या, विद्यार्थिनी, आणि हे कॉलेज आहे विद्यार्थिनींचंच, कुठलंही मेल स्टुडंट त्याच्यामध्ये असणार नाही. त्यामुळे विद्यार्थिनींचंच हे कॉलेज आहे आणि 120 इंटेक कॅपॅसिटी आहे. आता SMDT आपल्या भागात नवीन आहे, हे संपूर्ण कोकण भागामध्ये BSc होम सायन्स घेणारे हे आमचं पहिलं कॉलेज आहे. हे आमच्या जिल्ह्यात नाही, रत्नागिरी जिल्ह्यात नाही असं आहे. ठाणा, पालघरमध्ये काही याच्यात दुसरे SMDTचे दुसरे फॅकल्टी असतात, पण होम सायन्स नाही. त्यामुळे होम सायन्स घेणारे आमचं पहिलं कॉलेज आहे. आणि आता त्यामुळे कॉलेज सुरू होतं आता, आणि त्याच्यासाठी आम्ही आपल्याला बोलावलं आहे की जाहिरात वगैरे माध्यमातून आता ह्याच्यामध्ये कोणते कोर्स घेणार आहेत, कोणते कोर्स घेणार आहेत त्याची माहिती आम्ही आता त्या ह्याच्यात ज्यांनी दिली आहे परवानगी, त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की म्हणजे कोण ॲडमिशन घेऊ शकतं की 12वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स हे ज्यांचं झालं किंवा HSC ह्याचं आम्ही MCA ते जे आहे टेक्निकल कॉलेज ते घेऊ शकतो. पण त्याच्यामध्ये सायन्स बॅकग्राऊंड जे घेतलेले ते सायन्स BSc होम सायन्सचा डायरेक्टर आणि न्यूट्रिशन हा जो कोर्स आहे तो BSc होम सायन्सचा त्यालाच ॲडमिशन घेऊ शकतो. BSc म्हणजे 12वी सायन्स घेतले, बाकीचे जे 2 कोर्स आम्ही ते ठरवतो घेणार आहोत ते कोर्स आहेत. एक आहे टेक्स्टाईल सायन्स आणि फॅशन डिझाईन, हा इथे चालणारा कोर्स आहे. मला सुद्धा आता ते दिसायला लागलं. आणि तिसरा कोर्स आहे रिसोर्स मॅनेजमेंट आणि इंटेरियर डेकोरेशन. SMDT हे फार जुनी संस्था आहे, हे माहिती आहे, महर्षी कर्व्यांनी स्थापन केलेली संस्था आहे. आणि त्याच्यामध्ये महिलांना सबलीकरण, महिलांसाठी वेगळं असं त्यांचे अनेक आहेत. आता आम्ही हे 3च घेतो आहे, पण पुढच्या काळात, भविष्य काळात ते आम्हाला त्यांनी असंच सांगितलं नाही की SMDT एकदा फिरत झाला म्हणजे तुमचं संलग्न झालं की तुम्हाला खूप वेगवेगळे कोर्सेस, शॉर्ट टर्म कोर्सेस, लॉंग टर्म असे शॉर्ट कोर्स घेता येतो. त्यामुळे आता आम्ही हे 3 कोर्स घेतो आहे. त्यात डायरेक्ट न्यूट्रिशन्स हा 12वी सायन्सच्या मुलींसाठी आहे आणि उरलेले 2 आहेत त्या आर्ट, कॉमर्स, सायन्स कोणी त्यातलं ते घेऊ शकतात. रिसोर्स मॅनेजमेंट, इंटेरियर डिझाईन आणि टेक्स्टाईल सायन्स आणि फॅशन डिझाईन असे हे आणखी 2 कोर्स आहेत. आता त्याला लागणारे फॅकल्टी आता हे स्वतः MSc ह्या आहेत, त्यामुळे सायन्सच्या विषयात काही लागत नाही, तर त्या विष आहेत. पण आणि सुद्धा फॅकल्टी सुरुवातीला आमची कल्पना आहे की एकच वर्ग, एकच हा चालेल, कारण ह्या तिन्ही काही कॉमन हे आहेत विषय. इंग्रजी असेल, कॉन्स्टिट्यूशन असेल, ते कॉमन आहे, ते सगळी मुलं एका ठिकाणी बसते. आणि त्यांच्या विषयात आता बघायचं इथे टेक्स्टाईलला अडचण होते. आम्ही आता मागवतो आहे आता यांच्यावरती विभिन्न ठिकाणचं BTech झालेलं असे पाहिजे, तर ते सुद्धा फॅकल्टी मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही ते नाहीतर CHD असावं म्हणजे आपल्याला इन्क्लाबोर्ड बेसिसवर असं काही घेणार, पण एखादा तरी कायचा असा लागतो तो आता आम्ही जाहिरात देतो आहे. जाहिरातीतून ते फॅकल्टी नक्की मिळते अशी आहे. तर हे आमचा सगळा असा विषय आहे. त्याच्यामध्ये काय प्रवेश शिक्षण सांगितलं विद्यापीठात करणार आता आम्ही सोमवार मंगळवारी जाणार विद्यापीठात आणि हे सगळं कुठले प्राध्यापक काय कुठले घ्यायचे काय करायचं. आता पुस्तक काढल्यानंतर सुद्धा 5-7 पण ते सगळे सायन्स साईडचे होते. सायन्स साईडचे आणि अर्ज केले त्यांना असे आहे का नाही, पण ठीक आहे आपल्याला काय ऐकलं पाहिजे हे असे सगळे विषय आहेत. आणि त्याच्यामध्ये महिलांसाठी कॉलेज असल्यामुळे आता किती नक्की हे मिळणार आहे मग हा आता सांगते आम्ही गेल्यानंतर, पण त्याला स्कॉलरशिप आहे. गव्हर्नमेंटची
त्याला मुलींसाठी शिक्षण मोफत मुलींना याच्या घरी 30,000 परतावा असतो असं आम्हाला विद्यापीठाचं आहे. आता प्रत्यक्षात त्यांचं मिळेल. त्याबरोबर त्याशिवाय स्कॉलरशिप असते, त्याशिवाय मागासवर्गीय आणि त्याची त्यांनाही असते. इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लाससाठी सुद्धा परतावा आहे. म्हणजे 8 लाखाचं उत्पन्न ज्यांचं आहे आणि तो उत्पन्नाचा दाखला आणायचा म्हणजे ओपनसाठी. बाकी ज्यांचं आहे त्यांना मिळणार. महिला विद्यापीठ हे 1916 साली भारतरत्न महर्षी पंडित केशवकर्णी यांनी स्थापन केले. सुरुवातीला त्यांचं नाव इंडियन वुमेन्स युनिव्हर्सिटी असं होतं, परंतु 1936 साली आकर्षित एमपी त्यामध्ये त्या काळात 1 लाख दिली. त्यानंतर त्याचं नाव श्रीमती नथुराई दामोदर आकर्षित महिला विद्यापीठ असं नाव देण्यात आलं. त्यांचं कार्यक्षेत्र पूर्ण भारतभर आहे. या विद्यापीठाची ॲफिलिएटेड असलेली कॉलेजेस बऱ्याच राज्यात आहेत. म्हणजे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, दमण, गुजरात, महाराष्ट्र, त्या बऱ्याच राज्यात, बिहारमध्ये पण. आणि जवळजवळ 50,000 विद्यार्थी वेगवेगळ्या प्रोग्राममध्ये ॲडमिशन घेतले. म्हणजे बरेचसे प्रोग्राम्स आहेत, PG प्रोग्राम्स आहेत, BA, BSc, कॉम, MCOM, प्युअर सायन्स आहेत, होम सायन्स आहेत, बरेच. त्यापैकी आपल्याला जे मिळालं ते BSc होम सायन्स. आणि BSc होम सायन्ससाठी बरेचसे स्पेशलायझेशन आहेत. त्यातलं आम्ही फक्त 3 निवडले. म्हणजे न्यूट्रिशन डायटिक्समध्ये हे एक स्पेशलायझेशन, फूड सायन्स न्यूट्रिशन असं एक स्पेशलायझेशन असतं, फूड सायन्स अँड क्वालिटी कंट्रोल असं एक स्पेशलायझेशन असतं, न्यूट्रिशन डायटिक्स असंही असतं, रिसोर्स मॅनेजमेंट आणि इंटिरियर डिझाईन, टेक्स्टाईल सायन्स अँड फॅशन डिझाईन. पण आपल्या इथलं जे चालेल असं वाटलं ना, ते 3 आपल्या संस्थेनं सिलेक्ट केलेले आहेत 3 विषय. त्या SNDT विद्यापीठाचं जे मोठं आहे तो संस्कृता स्त्री पराशक्ती, म्हणजे एनलायटन वुमन ॲज अ सोर्स ऑफ इन्फायनाईट स्ट्रेंथ. सुशिक्षित स्त्रीमध्ये भरपूर शक्ती असते अशा अर्थानं ते जो मोठा आहे. त्या मोठोनुसार त्याचं इन्स्पिरेशन घेऊन आपल्या संस्थेनं महिलांसाठी हे कॉलेज काढलं. आणि दीक्षितसारखे दाते आपल्याला मिळाले की आपलं भाग्य समजायला पाहिजे. जसं ठाकरसी मिळाले कर्व्यांना, तसं आपल्याला दीक्षित हे मिळाले. त्यामुळे आपल्या कॉलेजचं नाव मी श्रीमती गीता व्यंकट दीक्षित महिला महाविद्यालय देवगड असं नाव आपल्या, असं कॉलेज आपण आता चालू करतो. दिवस ही प्रक्रिया सुरू होती आणि आज दुपारी आम्हाला युनिव्हर्सिटीचं ॲप्लिकेशन लेटर आलं. त्यानंतर आम्ही ऑफिशियली सांगू शकतो की आमच्याकडे कॉलेज सुरू होत आहे. आणि आमचा असा मानस आहे की 1 ऑगस्टला हे कॉलेज आम्हाला सुरू करायचं आहे. BSc होम सायन्स हे त्याचं टायटल आहे. आणि या होम सायन्स अंतर्गत आमच्याकडे जे विषय उपलब्ध असणार आहेत ते न्यूट्रिशन अँड डायटेटिक्स असा एक विषय असेल. दुसरा रिसोर्स मॅनेजमेंट अँड इंटिरियर डिझाईन आणि तिसरा टेक्स्टाईल सायन्स अँड फॅशन डिझाईन. हे 3 विषय आमच्याकडे उपलब्ध असतील. याच्यासाठी जसं विचित्रवादी सुरुवातीला सांगितलं की न्यूट्रिशन अँड डायटेटिक्स हा जो विषय आहे याला फक्त 12वी सायन्स पास झालेल्या मुलीच प्रवेश घेऊ शकतात. तो पूर्णपणे फूड आणि त्याचं न्यूट्रिशन, म्हणजे आपण जर असं बघितलं असेल की हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एखादी कोणतरी मुलगी येते आणि डाएट काय घ्यायचं ते लिहून देते, ते देणाऱ्या ते ह्या मुली असतात. त्यांनी न्यूट्रिशन अँड डायटेटिक्स हा कोर्स पूर्ण केलेला असतो. रिसोर्स मॅनेजमेंट अँड इंटिरियर डिझाईन आणि टेक्स्टाईल सायन्स अँड फॅशन डिझाईन, अलीकडे फॅशन डिझाईन जरा म्हणजे काय म्हणजे ट्रेंडिंगमध्ये आहे आणि त्यासाठी बरीच विचारणा पण आत्ता होते. आमच्याकडे जे ॲडमिशनसाठी मुली संपर्क करत आहेत, अर्थात आत्ता नुसतीच आम्ही ॲडमिशनसाठी त्यांची नावं घेऊन ठेवलेली आहेत. आमच्या दृष्टीनं ही सगळी प्रोसिजर ऑनलाईन चालणार आहे. म्हणजे आजच ज्या वेळेला युनिव्हर्सिटीचं ते पत्र आलं त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी ऑनलाईन व्हायच्या आहेत. ॲडमिशनसुद्धा ऑनलाईनच होती. आमच्या कॉलेजला सुरू व्हायला एकदा थोडा लेट होतो आहे कारण या सगळ्या टेक्निकल बाबी परवानगी येईपर्यंत आम्ही काहीच करू शकत नव्हतो. त्यामुळे आता विद्याविकास मंडळाचं नीता नीलकंठ दीक्षित
महिला महाविद्यालय BSc होम सायन्स सुरू होत आहे. म्हणजे बातमीचं टायटल हे असायला हरकत नाही. मुलींनी या ठिकाणी प्रवेशासाठी चौकशी केलेली आहे. आमची जी इंटेक कपॅसिटी आहे ती 3, आपण ट्रेड म्हणूया त्याला आता समजुतीसाठी, 3 विभाग स्ट्रीम्स असल्यामुळे प्रत्येक विभागाला 40 असावेत, कारण 120ची स्ट्रेंथ त्यांनी दिलेली आहे. प्रत्येक विभागात आम्ही 40 मुली घेऊ शकतो. यासाठी आवश्यक असणारं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर बिल्डिंगपासूनचं, अर्थात आत्ता काम सुरू आहे, थोड्या दिवसात ते उपलब्ध होईल. आत्ता आमच्याकडे आमच्या शाळेची इमारत आहे, या ठिकाणी हे कॉलेज सुरू होणार आहे. आणि यांच्यासाठी आवश्यक असलेला स्टाफ, पहिला जो भाग आहे न्यूट्रिशन अँड डायटेटिक्स, याच्यासाठी बरेचसे सायन्स ग्रॅज्युएट्स लागतात. MSc झाले ते इथे बऱ्यापैकी उपलब्ध आहेत. नेट सेट झालेले सुद्धा काही लोक आमच्याकडे आहेत की ज्यांनी आमच्याकडे चौकशी केली. अर्थात या सगळ्या गोष्टी युनिव्हर्सिटीनं दिलेल्या प्रोसिजरनुसार चालणार आहे. ती अजून एक्झॅक्ट प्रोसिजर आम्ही काय फॉलो करायची हे प्रत्यक्ष युनिव्हर्सिटीत गेल्यानंतर आम्हाला समजेल. आत्ता तेवढंसं नीटचं माहीत नाही आहे. आत्ता आमच्या दृष्टीनं आम्हाला परमिशन मिळाली, युनिव्हर्सिटीचं ॲप्लिकेशन मिळालं आणि 1 ऑगस्टपासून आम्ही श्रीमती नीता निळकंठ दीक्षित होम सायन्सचं कॉलेज, नीता निळकंठ दीक्षित महिला महाविद्यालय, म्हणजे याच्यात फक्त मुलीच प्रवेश घेऊ शकतात किंवा ते एक महत्त्वाचं आहे, महिला महाविद्यालय आहे. अर्थात तिथे ॲडमिनिस्ट्रेशनला असलेले शिक्षक हे पुरुष असू शकतात, असं काय बंधन नाही आहे तिथे की त्या ठिकाणी पुरुष शिक्षक असतात का नाही, ते असतात. तेव्हा आमच्या दृष्टीनं ही थोडीशी जाहिरात होणं गरजेचं आहे की 1 तारखेला 1 ऑगस्टपासून आमच्याकडचं हे होम सायन्स कॉलेज सुरू होत आहे. आणि मुलांनी याच्यासाठी प्रवेश प्रक्रिया, त्याचं फी स्ट्रक्चर हे कायम विना अनुदानित तत्वावर आत्ता तरी मिळालेलं कॉलेज आहे. त्यामुळे त्याच्यासाठी जी युनिव्हर्सिटी प्रिस्क्राईब करील ते फी स्ट्रक्चर आम्हाला फॉलो करावं लागणार. पण जरी ते विना अनुदानित असलं तरी ज्या सवलती मिळायच्या असतात विद्यार्थ्यांना, म्हणजे SC, ST, ST, OBC यांना ज्या काही मिळायच्या त्या तो सगळा फीचा परतावा युनिव्हर्सिटीकडून परत मिळणार आहे. आता परतावा मिळणार म्हणताना सुरुवातीला भरावी लागणार का, याचं उत्तर युनिव्हर्सिटीकडून आम्हाला मिळायचं आहे की सुरुवातीपासूनच आम्ही ती फी माफ करायची. ह्या काही टेक्निकल गोष्टी आहेत, त्या अजून आमच्यापर्यंत यायच्या आहेत. पण पुढच्या आठवड्यात त्या आमच्यापर्यंत येतील. साधारणतः मंगळवारी या सगळ्या गोष्टींची पूर्तता करण्यासाठी मुंबईला ट्रिप होईल. तेव्हा आवाहन असं आहे की आपण आपल्या माध्यमातून तालुक्यामधल्या, जिल्ह्यामधल्या मुलींना आवाहन करावं की वेगळ्या तऱ्हेचे स्ट्रीम्स या ठिकाणी सुरू होत आहेत, ज्याच्यामध्ये फूड सायन्सशी संबंधित न्यूट्रिशन अँड डायटेटिक्स आहे, फॅशन डिझाईन आहे आणि इंटिरियर डिझाईन आहे. आजकाल बांधकामं खूप होत आहेत आणि त्याच्यामध्ये इंटिरियर डिझाईन हा भाग फार महत्त्वाचा ठरतो आणि त्या दृष्टीनं हे कोर्सेस या ठिकाणी सुरू होत आहेत. तेव्हा जास्तीत जास्त मुलींनी याच्या प्रवेशासाठी संपर्क करावा आणि बाकीचे ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्यक्ष संपर्कात त्या मुलींना सांगण्यात येतील.